हाय सबस्क्रायबर्स, मी निखिल पर्वते स्वागत करतो माझ्या नवीन एका कोकण ब्लॉग व्हिडिओमध्ये। गेल्या 2 वर्षात ना कोरोनामुळे आपल्या इकडे दहीहंडीचा उत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा करता आला नव्हता आणि यावर्षी कोरोना नाही आहे आणि त्यामुळे आपल्याकडे ना आमचं गाव तुम्हाला माहिती असेल कशेळी गावकरवाडी आणि त्या गावामध्ये यावर्षी मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा केला जातोय। तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते ना ती कमेंटमध्ये नक्की कळवा। आणि आता आम्ही जातोय ना इथे दहीहंडी बांधण्याचं काम सुरू होतं आहे आणि तिथे मी आता बघायला जातो ते तुम्हाला पण दाखवणार आहे। तरी ते नीट बघा आणि तुम्हाला त्या व्हिडिओचा जेवढा आनंद लुटता येईल ना तेवढा लुटायचा प्रयत्न करा। चला तर आता आपण जातोय। तर सबस्क्रायबर्स आपलं हे मडकं रंगून झालेलं आहे बघा, एकदम जरा म्हणजे टिप करायला आहे। कुठं 1000-2000 रुपयाला जायला असं आपण मडकं रंगून ठेवलेलं आहे। तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, एक कमेंट करा, तुम्हाला मडके सुद्धा भेटेल। चला आता मडकं आपण तिकडे घेऊन जाऊया बांधायला दहीहंडीला। तर सबस्क्रायबर्स तुम्ही बघितलंच असाल की आपण दहीहंडीमध्ये दही ओतून ठेवलेलं आहे आणि आता जरा साईडला आलं आणि आपले भाई काका आहेत ना, त्यांचं नाव भाई काका आहे, ते आहेत ना दहीहंडीसाठी म्हणजे मडकं ठेवायला आहे ना बनवत आहेत गोल गोल, त्याच्यावर आपण मडकं ठेवलं जातं। दरवर्षी विकत आणलं जातं ना आणि यावर्षी आणता आलं नाही म्हणजे ते नव्हतं बाजारात, आता ते बनवत आहेत। आता बघूया कसं कसं बनवतात ते। मगाशी त्यामध्ये आपण ना फक्त दही टाकलं होतं, आता थोडं पाणी टाकायला लागणार आहे कारण ते मडकं आहे ना फुल भरायचं असतं। ते पाणी टाकूया थोडंसं आणि ते मडकं आपण फुल भरूया। मडकं बघा दिसायला एकदम कसं दिसतंय ते एकदम रंगीत संगीत आणि ती साईडला बाजूला लहान लहान पोरं बघा कशी बघतायत ती। मडक्याच्या वरती ना आंब्याची टाळं लावायची असतात आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचं असतं आणि त्याच्यावरती फुलांनी ते सजवून घ्यायचं असतं म्हणजे दिसायला पण एकदम सुंदर दिसलं पाहिजे असं। आता ते आपण करूया पटापट आणि उशीर होतोय, लवकरात लवकर आपण मडकं सजवून घेऊया मस्तपैकी। आपलं जवळजवळ दहीहंडी म्हणजे दहीहंडीचं मडकं आहे तयार झालेलं आहे। एकदम बघा कसं दिसायला कसं दिसतंय ते एकदम शास्त्र पद्धतीने तयार झालेलं दिसतंय। आपली आता दहीहंडी तयार झाली आहे। आता दहीहंडीच्या दोरीला खाऊ वगैरे बांधूया, आपण तिकडे जाऊया। दरवर्षी आहे ना आमच्या वाडीमध्ये एकूण 2 दहीहंडी होतात, एक मुलींची असते आणि एक मुलांची असते आणि यावर्षी एकच दहीहंडी आहे। एकच दहीहंडी जोरात साजरी होणार आहे आणि आता आहे ना हे रशी दिसते ना त्याला आपण हे सर्व वाडीतले सर्व लोक आहेत ना फळं बांधतात। फळं म्हणजे जे फळं खाऊ आणि हे आता जे पावसाळ्यामध्ये येतात ना नवीन नवीन झाडं आणि हे तिरडा वगैरे ते सर्व बांधायचं असतं जेणेकरून की जे दिसायला आहे ना एकदम सुंदर दिसेल असं हे आपला दहीहंडी तयार करतो आपण आता। दहीहंडीमध्ये थोडी कमतरता वाटते, आता आपण खाऊ आणायला जाऊया, थोडासा खाऊ बांधूया। बघा इथं खाऊ बांधण्याचं काम सुरू आहे आणि हा सुद्धा खाऊ लावायचा आणि तर बिस्किट पुडा आहे ना संध्याकाळी इकडून गारटून गेल्यावर चहातून खायला इथं बिस्किट पुडाची सुद्धा सोय केलेली आहे। घरी गेल्यावर गरम गरम चहातून हे बिस्किट पुडे खायचे आणि वेपर्स तर आहेतच।
या साईडला पैसे बांधतायत, म्हणजे पैसे भिजू नये मध्ये म्हणून प्लॅस्टिकमध्ये पैसे आधी ठेवले जातात आणि त्यानंतर मग दोरा बांधून वरती लटकवलं जातं. सर्व एकदम रेडी झालेलं आहे. आता फक्त इथं दहीहंडी बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. बघा बिस्किट पुडे वगैरे सर्व लावून झालेले आहे संध्याकाळी घेऊन जायला. तर मडकं बांधायचं आहे, इथं मडकं बांधतायत. आणि ही दहीहंडी बघता बघता साईडला जरा गावच्या वातावरणाकडे पण नजर टाका. एकदम बघा ढगामध्ये पाऊस भरला आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि साईडला आहे ना एकदम सर्व हिरवगार झालं आहे. आणि आमच्या गावकरवाडीचा गेटसुद्धा बघू शकता. बालमित्र विकास मंडळ गावकरवाडी हे आमचं गावकरवाडी आमच्या वाडीचं नाव आहे. आणि इथं दहीहंडी वरती घ्यायची आता इथून. तर सबस्क्रायबर्स माझा आवाज थोडा कमी येत असेल कारण डीजेवाला आपला जोरात आहे. डीजेवाला भरपूरच जोरात आहे. शुभम शिवगौरीच्या नंदना घ्यावी करणी ही वंदना वक्रतुंडा ही लंबोदराने तुझे देडला. तर फायनली आपली दहीहंडी बांधून झाली आहे. ही बघा आपली आकाशामध्ये दहीहंडी बघा कशी एकदम झळकते. ती 2022ची गावकरवाडीची दहीहंडी. गावकरवाडीची असं नाही बोलू शकत, जे येतील त्या सर्वांची दहीहंडी आहे. आमच्याकडून सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे चालू झालेला हा दहीहंडीचा उत्सव एकदम जोरात आमच्या वाडीमध्ये सुरू झालेला आहे. तरी व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा कारण तुम्हाला या व्हिडिओचा भरपूरच आनंद लुटता येईल. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आमच्या गावामध्ये ना एकूण 2 दहीहंडी होतात. आणि साईडला पोरं बघा बाहेरच्या वाडीतून पोरं दहीहंडी बघायला आले. ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता, त्या कोपऱ्यामध्ये सुद्धा बाहेरच्या वाडीतून बघायला आलेत. आणि ते जोरात सुरू झालेला आहे आपला दहीहंडीचा उत्सव. कार्यक्रम एकदम जोरात सुरू आहे इकडे. आणि अरे लाईट गेली म्हणून काय झालं, तरी पण आपल्याकडे ताशे आहेत ना. आता पुढचा कार्यक्रम ताशांच्या जोरावर होईल. आता DJ नको, आता आपल्याला ताशे हवेत.
तर सबस्क्रायबर कार्यक्रमाचा संपलेला आहे आणि आपल्याला दहीहंडीला लावलेली मोसंबी आणि केळाची साल तेवढे आपल्या हातात उरले, बाकीचं आपण खाऊन टाकलेला आहे. आपल्या हातात मोसंबी आणि केळ, आपल्याला मोसंबी भेटला, केळा तर टाकून दिला म्हणजे खाऊन झालं आहे. हे व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवे हे सुद्धा नक्की कळवा. आणि मोसंबी हवे असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.